नमस्कार मैत्रिणींनो, ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे। मालवणी रेसिपीमध्ये आज तुमच्यासाठी स्पेशल असे मोदक घेऊन आलेली आहे मी। तर मोदक आपल्याला मैत्रिणी कसे पाहिजे तर मऊ लुसलुशीत तोंडात घातले कशी विरघळणारे असे मोदक आपल्याला पाहिजेत। तर काय जणांची काय होतात, आपण मोदक बनवतो, खूप सुंदर असे मोदक बनवतो आणि ते मग आपण काय करतो, चांगले असे वाफवून वगैरे घेतो, पण अर्धा एक तासांनी कुणाकुणाचे ते घट्ट होऊन जातात। तर तसे होऊ नये, मऊ लुसलुशीत असेच राहावे मोदक। तर त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा। तर मी हे जे मोदक आहे ते रेशनच्या तांदळापासून तयार केलेले आहेत। तर आता मी काय केले, एक ओला नारळ घेतलाय पूर्ण अख्खा, तो किसून घेतला, त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घेतलेला आहे। हा साधा गूळ आहे। तर आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे। आता हे ओलं खोबरं आणि गूळ एकत्र मिक्स करून हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे। आता झालेलं आहे। तर आता मी थोडे काजूचे तुकडे घालते आणि चांगलं असं गूळ मेल्ट करून घ्यायचं आहे। तर झालेलं आहे, आता कलरही सुंदर आलेला आहे। आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घालते। तर हे पुरण रेडी आहे। तर आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि 1 चमचा तूप घालायचं आहे त्याच्यामध्ये आणि हे पाणी चांगलं उकळवायचं आहे। पाणी उकळल्याशिवाय, चांगलं उकळल्याशिवाय पीठ घालायचं नाही। तर आता हे चांगलं असं पाणी उकळलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये 2 वाटी मी मोजून पीठ घातलेलं आहे आणि चांगलं असं थोडंसं पाणी वरून थोडं शिंपडलेलं आहे मी। तर जास्त जरी तुम्हाला हे सुकं वाटते तरीही नंतर ते तुम्ही असं पाणी हाताला लावून ते पीठ मळायचं आहे सुंदर असं। आता थंड असं झाकण ठेवून वाफ काढून नंतर हे पीठ मी असं थंड थोडंसं कोमट केलेलं आहे। नंतर हे चांगलं असं मऊ मळून घेतलेलं आहे। बघा एकदम पीठ असं मऊ झालेलं आहे। आपल्याला वाटताना असं वाटते खूप सुकं पीठ आहे, कसं होणार ते, पण खूप सुंदर पीठ होतं ते। थोडंसं तर मी 1 चमचाभर तेल घालून हे चांगलं पीठ मऊ असं मळून घ्यायचं आहे। आता हे मोदक तयार करून घेते मी। तर काय मी करते, छोटे छोटे गोळे घेते करून आणि असे पात्या करून घेते हाताने। काही जण ह्याला तेलही लावतात, पण मला तेलाने जमत नाही, जमतं पण ते पात्या तुटतात, त्याच्यामुळे मी हे पिठानेच केलेलं आहे। तर ह्यानी मस्त अशी झटपट तयार होणारे मोदक आहेत आणि फटाफट होतात मोदक। तर मोदक करायला काहीही अवघड नाही आहे। कुणाकुणाला असं वाटतं मोदक खूप अवघड आहेत, काहीही अवघड नाही आहे। झटपट तयार होणारे असे मोदक आहेत आणि एकदम असे मऊ लुसलुशीत आहेत। तर नेक्स्ट टायमाला मी तुम्हाला काय करेन, तुम्हाला मी आमचे गावठी तांदूळ असतात ना, त्याचे पण तुम्हाला मोदक दाखवते करून, तेही खूप सुंदर लागतात मोदक। हे फक्त आपले रेशनचे तांदळाचे मोदक आहे, तर त्याचेही मोदक खूप छान लागतात। आता हे मी सगळे असे मोदक रेडी करून घेते। बघा मस्त असे मोदक तयार झालेले आहेत, सुंदर असे मोदक असे मी सगळे असे रेडी करून घेतले। तर आता मी काय करते, हे मोदक आता माझे सगळे तयार झालेले आहेत। तर आता मी ह्याला आता वाफवायला ठेवणार आहे। तर ते हे बघा मोजून 21च मोदक झालेले आहेत। तर आता मी हे एक चाळणी घेतलेली आहे। तर ह्याच्यावर केळीचं पान लावू शकता, माझ्याकडे आता नाही आहे तर मी असेच ठेवते तेल लावून, किंवा तुमच्याकडे जर हळदीची पानं असतील तर तुम्ही हळदीची पानं लावा, 1 नंबर वास येतो आणि एकदम सुंदर असे मोदक होतात आणि खूप टेस्टी असे मोदक आणि खूप वेगळीच चव लागते। आता गणपतीमध्ये आम्ही लोक आहेत ना, त्याला गावठी तांदळाचे मोदक आणि त्याला हळदीचे पानं लावून हळदीचे पानं खाली ठेवतो आणि त्याच्यावर हे मोदक वाफवतो, खूप सुंदर लागतात मोदक। तर मी तुम्हाला नक्की त्या पद्धतीत एकदा तरी मी करून दाखवेल तुम्हाला गावठी तांदळाचे मोदकाचे आणि असे हळदीचे पान लावून व्यवस्थित असे टेस्टी असे मोदक दाखवते, खूप सुंदर लागतात। तर आता हे मोदक कसे झाले तर तुम्ही मला नक्की सांगा आणि तुम्हाला नक्की आवडले असतील तर तुम्ही एकदा तरी हे नक्की ट्राय करा। आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद। असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहत राहा आणि मी तुम्हाला मालवणी पद्धतीतले अशाच रेसिपी तुम्हाला दाखवत जाईल।